वेलकम बॅक टू न्यू व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आय होप ठीक आहेत. अशा तो आज बिछाण्यातनं चालू केलं डायरेक्ट व्लॉगिंग. मित्रांनो 2-3 दिवस झाले मी व्लॉगचे एंड करत नाही आहे, कारण की रात्री एवढी डेंजर झोप लागते, तर एवढं दमतं आम्हाला. असं इकडं चालत जावं लागतं आणि एवढं दमती बॉडी की डायरेक्ट झोप लागते आणि व्लॉगची एंडिंगसुद्धा होत नाही. सो सॉरी मित्रांनो, लक्षात ठेवाल की व्लॉग नक्की एंड करेल आणि जरी कधी राहिला तर तुम्ही समजून घ्या मित्रांनो, कारण की इथं खूप दमतं, त्यामुळे जरा वाट लागून जाते. आणि डेली व्लॉगिंग पण इथं अवघड आहे खूप, तरी मी करतोय, माझ्याकडनं प्रयत्न चालू आहे रोज करायचा. आंघोळ झालेली मित्रांनो, आता सगळं क्लिनिंग करू आपण. घर पहिलं कचरा टाकायचा आपल्याला. व्हॅक्यूम पण करून घेऊ आपण. व्हॅक्यूम मशीन काढतो मी इथनं बाहेर. ही आमची सगळ्यांची मिळून एकच व्हॅक्यूम मशीन आहे. आणि इथं खूप गुतडा करून टाकला आहे वायरीचा. हे वायर पहिली आपल्याला सॉर्ट करावी लागेल. इथं हे प्लग लावायला दिले आपल्याला त्यांनी. झाले आपली मशीन ऑन. वाहिलीत आपण. आता प्रसाद दाखवूया बाप्पाला. केळाचे लाडू घेतलेत, माझ्याकडचे होते ते, आणि सफरचंद. गणपती बाप्पाला प्रसाद दाखवून झालेला आहे. आता आपण काहीतरी बनवू खायला आपल्याला. तर आज सुद्धा मी ब्रेड आणि जॅमच खाणार आहे, नंतर भाजी करता दुपारून. हे प्लेट काढली वरती आणि हे गॅसवर ठेवले. आता भांड गॅस चालू करून घेऊ आणि ब्रेडसुद्धा काढू. ब्रेड जॅम. आता ब्रेड जॅम खाणार आहे मी. आणि दूध तर का पित नाही, मला इथलं दूध आवडतच नाही. वातावरण मस्त झालेलं आहे, ऊन पडले आहे बघू शकतो. काल तर पूर्ण ढगाळ वातावरण झालं आणि झोपत होती काल सारखं. आणि आमच्यात एवढं पाणी साचलंय ना पुढं, हे बघा. काल जास्तच पाऊस झालेला दिसतोय. पाणी. ब्रेकफास्ट रेडी आहे गाईज. ब्रेड जॅम आणि ज्यूस पिणार आहे आपण आज. पटकन नाश्ता करून आणि परत बागेची पण काम आहेत. बँक अकाउंटचं पण चालू आहे. काल ओपन नाही झालं बँक अकाउंट, तर ते सुद्धा बघायला लागेल आज. सो भेटू तुम्हाला नाश्ता करून. गाईज युनिव्हर्सिटीकडे आम्हाला टाईम टेबल चेक करायचं आहे जाऊन. इथं प्रतीक आणि तो बँगलोरचं पोरं ते पण आहे. जाऊन बघतो. पाऊस पडला होता काल रात्री खूप, त्यामुळे खूप थंडी सुटलेली आहे. लायब्ररी बघायला आलतो आम्ही. आमची कशी आहे, सायलेंट स्टडी स्पेस आहे. बघू शकता इथं एक प्लग भेटतं आणि सिटिंग अरेंजमेंट आहे. आणि इथनं व्ह्यू भेटतो आपल्याला खालचा असं पूर्ण. आणि लायब्ररी बघा, खूप मोठी लायब्ररी. जर इथं बसले तर तुम्हाला प्लग लावायला इथं खाली सिस्टम बघा. असं खाली बोर्ड आहेत आणि त्याच्यामध्ये इथनं वायर लावून तुम्ही इथं बसू शकता. आणि इथनं व्ह्यू एवढा भारी आहे युनिव्हर्सिटीचा बघा, चेक करा. युनिव्हर्सिटी बँक डिटेल भेटले आता आम्हाला. आम्ही गेलो ते सगळे युनिव्हर्सिटी बँक डिटेल घ्यायला. फी पेमेंट करायचं होतं म्हणून डायरेक्ट बँक अकाउंट बँक थ्रू ट्रान्सफर करू. आम्ही मॅच लावली, ह्याला खेळता येत नाही. आता हा इथं खेळतोय. हा कसला आहे. एक फ्रेंड भेटला तर आम्ही त्याचं डाएट विचारतो. हे प्लीज वेट. सो टेल युअर डाएट अँड ऑल. I like to have about 2 times my body weight in terms of protein. What is your body weight? So my body weight at the moment is 210. 210. So occasionally I have anywhere from 180 kilos. What is your daily morning breakfast and all? 4 eggs. Yeah, so I have 4 eggs, 4 sausages, a can of beans, and then I finish up with a protein shake. Then for lunch, I'll just have a sandwich, a chicken sandwich, or chicken wrap. That's anywhere from like 20 to 50 grams of protein. And I finish up with perhaps some spaghetti or minced beef. How many times you work out daily? 2 or 1 time? So I work out 2 hours. 2 hours a week. Wow, okay. So I do
each muscle group separately. So Monday सेपरेटली. I do chest, and then on Tuesday I do legs. Wednesday is back day. So Thursday, like today, shoulder day. I just kind of like to mix in whatever I feel like. So I might do some back, I might do some shoulder, whatever Okay. feels like. And then I'll take 2 days rest, and then back to it again on Monday. शो युअर बायसेप. ओ माय गॉड. घरी आलतो मित्रांनो मी आत्ता आणि परत निघलोय आवरून युनिव्हर्सिटीला, कारण की आज बार्बेक्यू प्रोग्राम आहे आमच्या कॅम्पसमध्ये. फुकट जेवण वाटतं ते, त्यामुळे बघा आलेच सगळी पोर आपले जेवायला. ए अरे भाई क्या घर पे खाणे पण आहे. मी पण आलेलो आहे, पण मी व्हेज खाणार आहे. बंद केलं काय? मी व्हेज घेणार आहे, आपण व्हेज, तू व्हेज. नॉन व्हेज खाने वाला आहे ना? अरे गणपती बिनपती आहे की नाही? देखो कहाँ से तो इंडिया से है ना? नॉन व्हेज खाने वाला आहे. मेन्यू बघा इथं काय काय आहे. आपण खाणार आहे व्हीगन, जास्त करून चिकनच आहे. आणि सगळे बसलेत फुकट खायला. बोलतं त्याला की एकच अलाउड आहे. हे बळबळ त्यांच्याकडे, अरे चल ना तिकडे जाऊ ब्रो, अरे हाय चल जागा. आणि आता आम्हाला सगळे इंडियन फ्रेंड्स भेटले तिथं, आणि हा पण भेटला होता इथं. हा इथंच राहतोय. निखिल, सौरभ, प्रतीक, ओळखतो ना याला. आणि हा येडा पोरगा, आणि हे बाकीचे. आणि बघू शकता पूर्ण बिझनेस जेवढे पण मॅनेजमेंटची पोर आहे सगळे आले तिथं, आणि सगळ्यांची पार्टी चालू आहे. हे आले फुकटचं जेवण खायला. भेटलेत ह्याच्यावर आम्हाला फ्री ड्रिंक आहेत. यार तू पिणार आहे का नाही? काय मेन्यू एवढा इथं. ॲपल ज्यूस घेतला आम्ही दोघांनी. एवढा घाण लागतोय ना, ह्याचं सगळंच कडू लागतं राव. मी तोडून गणपतीसाठी प्रत्येकने आणि मी घेतलीत फुलं, आणि चालू आहे ह्यांना रूम दाखवायला. चहा प्यायला आलो आम्ही प्रत्येककडं. आम्हाला 2 पोरं भेटली होती इथं. आपला निखिल आलता आणि हा आलता, लंडन कॅम्पसमधले होते. म्हणजे याला चला चहा पिऊ आपण प्रत्येककडं. सो आता चहा केलाय, चहा पिणार आहे आम्ही. इकडे भरतोय हा चहा. मित्रांना आता सोडून आलो. ते दोघं पुण्यात नव्हते. खूप मजा आली त्यांना भेटून. जरा असं म्हणजे होमली फिलिंग आली मला, आणि त्यांना पण खूप मजा आली. म्हणले कधी आली इकडे लंडनला तर म्हणजे ह्या कॅम्पसला तर या बिंदास राहिला माझ्याकडे. आणि आता मी कॅम्पसमधून फुलं घेऊन आलतो. हे इथं वाहिलेत मी आता गणपतीला, बघू शकता. म्हणलं मला सकाळपासून फुलं आणायची होती, पण इथं मला कुठं भेटलीच नाही. मला ते 2 फुलं भेटली होती, ते काय होतं माहीत नाही. ते वाहिलं होतं मी सकाळी. आता जे भेटेल ते इथं ते त्यांनी काम चालवलं. त्यानंतर आता मग कॅम्पसमध्ये गेलो तसं येताना तिथे फुलं दिसली, ती तोडून आणली होती. आता मला जेवायला बनवायचं काहीतरी, किंवा बघू राईस बनवल मी, आणि मग ते खाऊन डायरेक्ट झोपणार आहे मी. आता दाल तडका बनवतोय मी, आणि पॅन ठेवलं इथं. आता पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकता. पीठ मळलेलं आहे. आपण चपात्या करणार आहे. तुम्हाला दाखवतो कशी होती माझी चपाती आणि डाळ बनवली आज. भरपूर दिवसानंतर मी आज चपात्या बनवल्यात. म्हणजे इथं ह्या अकोमोडेशनमध्ये आल्यानंतर पहिल्यांदाच चपात्या केल्यात. तर बघू कशा झाल्यात चपात्या, आणि जेवून घेतो. खूप भूक लागली आहे, आणि जेवून थोडं काम आहे एडिटिंगचं, मग ते करून झोपणार आहे. आजचा दिवस खूप भारी होता. चला लाईट बंद करू. भांडी घासून झालेले आहेत. हे भांडी एवढे राहिले होते लास्टला, आणि बाकी सगळं फ्रीजमध्ये लोड करून ठेवलं आहे. जे काय होतं डाळ राहिली होती आपली, सो डाळ ह्या भांड्यात काढून फ्रीजमध्ये लोड करून ठेवली. 597. याचं बार्क्लेज बँकचं अकाउंट ओपनिंग चालू आहे, प्रोसेस करतोय. दिखा ना भाई तेरा फोटो मुझे. तेरा क्यूट फोटो दिखा ना. नहीं ऐसा कर, एक मिनट. अंदर ले, हे बघ.